ही आमची पार्टी अंतर्गतली बैठक आहे, त्याचा काही तसा जास्त बोभाटा केला गेलेला नाही आहे. कशाकरता काहींनी त्याची प्रसिद्धी केली मला माहिती नाही. संघटनेच्या बैठका नेहमीच चाललेल्या असतात, काही महत्वाच्या लोकांना नेहमीच पॉवरशिप घेऊन बसतात. आत्ता देखील मधल्या काळामध्ये अनेकदा आम्ही बसलो होतो, त्याच्यामुळं ही रुटीनची आमची बैठक आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही नाही. दादा, भाजपचे काय आमदार फुटण्याचे आशय? नाही नाही, हे काही सगळ्या बातम्या सगळे ह्याला काही होत तथ्य नाही. आम्हाला काही कळत नाही. मी कधी म्हणलो नाही की भाजपचे आमदार आम्हाला फुटणार आहे. माझ्या नावाने सरळ बातमीटर चालवली. आत्ताच्या घडीला हे सगळे आमदार पहिल्यांदाच निवडून आलेले असल्यामुळं कुठं फुटाफुटी करणार नाही. आणि काही जण सोडासोडी करून गेल्यानंतर काय निकाल लागतो ते साताऱ्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला तरी वाटतं की आत्ता कुणी तसं काही करणार नाही. कारण त्याच्यानंतर बघा, कर्नाटकाचं जे घडलं त्याचा निकाल पण काय लागला, त्यांना डिस्क्वालिफाय केलं. डिस्क्वालिफाय नाही, त्यांना आमदार केला बाजूला केलं आणि पुन्हा निवडणुकीला उभं राहायला परवानगी दिली. आणि मागे एकदा चर्चा झाली, जर कुठल्या पक्षाने कुठल्या पक्षाचे आमदार फोडायचं ठरवलं आणि फोडले तर बाकीचे तीन पक्ष एकत्र येणार आणि तिथला आमदार निवडून आणणार. 14-14-12 असं मंत्रिपद मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नाही. ह्या सगळ्या ह्या बातम्यात काही तथ्य नाही. हे कुणी मनानेच काही काही सांगतायत की असं ठरलंय तसं ठरलंय, काही ठरलं नाही. जोपर्यंत त्याच्या संदर्भातले ह्या सर्वोच्च नेते त्या त्या पक्षाचे हे साधक बाधक चर्चा करून, आता मला माहिती मिळाली की 19 तारखेला मॅडमच्या बरोबर पवारसाहेबांची बैठक आहे. आता त्या सगळ्या बैठका झाल्यानंतरच चित्र स्पष्ट होईल. राज्यामध्ये दुष्काळाचा असा असताना तुटपुंजी मदत केली जाते? नाही नाही, ती मदत कमीच केलेली आहे. फक्त हेक्टरी 8,000 रुपये जिरायत भागाला आणि बागाय म्हणजे फळबागांना 18,000 रुपये हेक्टरी ही मदत कमी आहे. कारण नुकसान किती झाले ते पाहिलं गेलं पाहिजे. परंतु आता राष्ट्रपती राजवट आहे, तरी देखील आता लोकसभेचं अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. त्यावेळेस आम्ही सुप्रिया सुळे, श्रीनिवास पाटील साहेब, डॉक्टर अमोल कोले आणि सुनील तटकरे या सगळ्यांना सांगणार आहे, किंवा वंदना चव्हाण असतील, पवारसाहेब असतील, मजित मेमन असतील, की आता ह्यांना तर माहितीच आहे साहेबांना ही मदत कमी आहे. त्याच्यामुळं राष्ट्रपती राजवटीच्या काळामध्ये बरेचसे निर्णय हे केंद्रातनं घेतले जातात. त्याच्यामुळे केंद्रानी ह्याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे आणि जास्तीची मदत पाठवली पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहता येईल. भाजप पक्ष म्हणत होता आम्ही विरोधी पक्षात बसणार आणि आता म्हणतात आम्ही सत्ता स्थापन करणार. त्यांनी कुणा कुठं त्यांनी काय स्टेटमेंट करावा हा त्यांचा अधिकार आहे. आज सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून ते सगळ्यात जास्त ही वस्तुस्थिती खरी. आम्ही पण सुरुवातीच्या काळामध्ये असंच सांगितलेलं होतं की बाबा युतीचं बहुमत झालेलं आहे. त्यांनी एकत्र निवडणुका लढवल्यानंतर 105 आणि 56 म्हणजे जवळपास 161 क्लिअर त्यांना कौल होता. पण त्यांच्यात काय कशामुळं बेबनाव झाला आणि अंतर पडलं कळायला मार्ग नाही. आम्ही तर पहिल्यांदा म्हणलं की आम्हाला मॅन्डेट विरोधी पक्षामध्ये बसायचा दिलेला आहे आणि आम्ही विरोधी पक्षामध्ये बसायची तयारी पण केलेली आहे अशा पद्धतीनं सांगितलं. पण आता राष्ट्रपती राजवट आल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं काही त्याच्यातनं मार्ग काढता येतोय का हा प्रयत्न करतोय. कारण सगळ्याच राजकीय 288 आमदारांना पुन्हा निवडणुका अजिबात नकोय ही मात्र गोष्ट तेवढीच सत्य. दादा, जवळजवळ महिना पूर्ण होत आलेला आहे आणि आता 24 तारखेला महिना होईल, आता गोड बातमी कधी ऐकायला मिळेल जनतेला? या संदर्भात जोपर्यंत 145 पुढं आकडा जे जे एकत्र येऊ पाहतायत त्यांचा होत नाही तोपर्यंत गोड बातमी ऐकायला मिळणार नाही. तोपर्यंत राष्ट्रपती राजवटीवरच आपल्याला दिवस काढावे लागतील.